नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. ढोकळा आपण खातो, फर्मेंटेड ढोकळा, त्याच्यानंतर इन्स्टंट ढोकळा, असे वेगवेगळे ढोकळ्याचे प्रकार असतात आणि टिपिकली हा गुजराती प्रकार आहे. ढोकळ्याचाच एक वेगळा प्रकार आज आपल्याला पाहायचा आहे. वेगळा असला तरी सोपा आहे आणि तो सोपा कसा करायचा त्याचं सोल्युशन मास्टर रेसिपीज. चला सुरुवात करूया. 1.5 वाटी तांदूळ आणि अर्धी वाटी उडदाची डाळ, चमचाभर मेथी दाणा, याला छान 2-3 पाण्याने धुवायचं आपल्याला. तीन पाण्याने धुतल्यानंतर यामध्ये पूर्ण डाळ तांदूळ बुडेल इतपत पुन्हा पाणी भरायचं आणि याला 3 ते 4 तास ठेवून देऊ. आणि हे आपण जाडसर वाटून घेऊ. साधारण 4-1 तास झालेले आहेत आणि वाटताना हे जे पाणी असतं ना, हेच पाणी वापरायचं. म्हणजे कधी समजा असं कोरडं झालं म्हणून ह्याला 3-4 पाण्याने आपण व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. मी हे वाटून घेतो. आता साधारण 8 तास उबदार जागेत ठेवलं की छान फुलून येईल. मी काय गंमत करतो माहिती का, की एक तर ह्याला कोणी हलवायला लोक उबदार जागा, तर आपलं ओव्हन जे असतं ना ते तसं एरवी बंद असतं पण सील असतं, म्हणून मी सरळ हे ओव्हनमध्ये ठेवतो. ओव्हन बंद आहे एवढं लक्षात ठेवा. आणि साधारण 8 तासांनी याला आपण उघडू. आहे की नाही आयडिया? तर काल आपण तुम्ही पाहिलं असेल की आपण डाळ तांदूळ धुतलं स्वच्छ, त्याच्यानंतर बारीक केला आणि त्याला 7 ते 8 तास फर्मेंट केलं. आणि आता ढोकळा बनवू. आणि ढोकळा बनवण्यापूर्वी ही जी प्लेट आहे तिला आपण तेल लावून घेऊ. आणि ढोकळ्याचं पीठ जे आहे, जे आपण फर्मेंट करायला अवनमध्ये ठेवलं होतं, बंद अवनमध्ये, या हे छान फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता. याच्यात चमचा घालून बघू आपण. हे बघा. आता यात आपण मीठ घालू. मीठ पिठाच्या अनुसरून आणि ह्याला छान एकत्र करून घेऊ. हे पीठ छान तयार झाल्यानंतर याला छान तेल लावून घेऊ. ठेवताना एक गोष्ट लक्षात घ्या की स्टीमर अगोदरच गरम व्हायला हवा, स्टीम जनरेट व्हायला हवी आणि नंतर मग ढोकळा शिजवायला ठेवा. आणि ढोकळ्याची थाळी अशी नका ठेवू, नाहीतर ढोकळा एका बाजूनी चपटा एका बाजूनी लठ्ठ माझ्यासारखा होईल. तसं करू नका. इव्हनली पाहिजे. एक 5-7 मिनटं लागतील, तोपर्यंत आपण चटणी करून घेऊ. हिरवी मिरची, जास्त तिखट हवं असेल तर जास्त मिरची, कोथिंबीर, ओलं खोबरं, आलं, लसूण, थोडी डाळवं, मीठ आणि थोडं पाणी.
व्यवस्थित झाला ढोकळा. गॅस बंद. आणि गॅस बंद केल्यावर एक 5 मिनटं असंच ठेवायचं याला. याला एक वेगळा ट्विस्ट देऊ आपण. आणि तो ट्विस्ट असा आहे की छान याच्यावर मिरची पावडर अशी टाकली की त्याला एक वेगळा रंग येतो. आणि यावर नंतर आपल्याला जी फोडणी टाकायची त्याच्यामध्ये आत्ता जी आपण फोडणी केली कसची, चटणीची, त्यातल्या फक्त मिरच्या बाजूला करायच्या आणि त्याच फोडणीत लिंबू पिळायचं, मीठ थोडंसं घालायचं, साखर घालायची आणि थोडं पाणी घालायचं आणि ते पाणी यावर पसरवायचं. फोडणी, यामध्ये लिंबाचा रस, पाणी आणि साखर. थोडं मीठ, कोथिंबीर. तर अशा रीतीने आपले पांढरे ढोकळे तयार आहेत. त्याला एक छान वेगळा ट्विस्ट दिला. त्याच्यामुळे रंगसंगती बघा त्याच्यामध्ये. थोडं लाल, थोडं पांढरं, थोडं हिरवं, थोडंसं ब्राउनिश. क्या बात आहे. लागतोय तेवढाच उत्तम. सोडा नाही, बेकिंग पावडर नाही, इनो नाही, दही नाही, ओरिजिनल आंबटपणा आणि ओरिजिनल फुगलेला. आणि म्हणून म्हणतो काय, पाहत राहा मास्टर रेसिपीज, बघा आमची आठवण येईल.